कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेमी कर्जबाजारी अर्थसंकल्प सादर केला। भाजपा राज्य उपाध्यक्ष श्रीमती रुपाली नाईक। कारवार भाजप सरकारान अर्थसंकल्पात जाहीर केल्ले सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल 3 वर्सांच्यान लांबणीचेर पडिल्ले। आता परत राज्य काँग्रेस सरकारान अर्थसंकल्पात कारवारात सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल उभारची घोषणा केला। पण ही घोषणा तेन्नाच अर्थपूर्ण जातली जेन्ना लोकांक सुपर स्पेशलिटी सुविधा मेळटली, अशें भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी सांगले। फुडें तेमी सांगले की हो अर्थसंकल्प कर्जबाजारी असल्याची टिप्पणी केली। भाजप सरकारात असताना कारवार आणि कुमटा तालुक्याच्या मध्यवर्ती जाग्यार सुपर स्पेशलिटी हॉस्पिटलची घोषणा केली। पण आताच्या अर्थसंकल्पात ही घोषणा फक्त एकच हॉस्पिटल पुरती मर्यादित असा। उत्तर कन्नड जिल्ह्यासाठी कसल्याच महत्त्वाचे योगदान ना। पर्यटन, पर्यावरणपूरक उद्योग आणि मत्स्यपालनाक फायदे जावचे सारखे कसल्याच प्रकल्प ना, असे श्रीमती रुपाली नाईक हेमी सांगले। मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेमी कर्जबाजारी अर्थसंकल्प सादर केला। तेमी राज्याचे कर्ज 1.32 लाख कोटी रुपयापर्यंत वाढले असा। हे सरकार दिवाळखोरीत गेल्ले असा, असे रुपाली नाईक हेमी चिंता व्यक्त केली। असे दिवस पयस ना जेन्ना हो कर्जाचो बोध कमी करचेसाठी सामान्य लोकांचेर कर्जाचो बोध घालतलो, असे भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी स्पष्ट केले।